नाशिकची धावपटू अंजना ठमकेनं जागतिक स्तरावर देशाचं नाव उज्ज्वल केलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी तिला नॅनो कार भेट देत 21,000 रुपये रोख दिले. मुख्यमंत्री तर दूरच, क्रीडा मंत्र्यांनी आणि स्थानिक आमदारांनी तिला केवळ आश्वासनं दिली आहेत. अद्यापही तिचं कुटुंब झोपडीतच राहत आहे. राष्ट्रीय पातळीवर सर्व खेळाडूंचे विक्रम मोडीत काढून देशाचं नाव उज्ज्वल करू शकणाऱ्या अंजनाचं वर्तमान मात्र आजही अंधारातच आहे. कंदीलही नाही तर चिमणीच्या प्रकाशात स्वयंपाक करणारी ही महिला दुसरी तिसरी कोणी नसून अंजनाची आई आहे. गुडाच्या भिंती असलेल्या याच घरात अंजना राहते. इथेच अभ्यासही करते. नाशिकपासून अवघ्या 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या गणेश गावात अंजना कुटुंबियांसह राहते. घराजवळील छोट्याशा तुकड्यावर वडील काहीतरी पिकवतात आणि मोलमजुरी करून उदरनिर्वाह चालवतात. त्यांना मदत करत करत अंजना आश्रमशाळेत शिकत असे. तिच्यातील धावण्याचे गुण आणि धावपटूला आवश्यक असणारी अंगकाठी पाहून कविता राऊतचे कोच वीरेंद्र सिंग यांनी तिला कठोर प्रशिक्षण दिलं आणि आज तिनं चीनमध्ये नानजिंग आशियाई युवा धावण्याच्या स्पर्धेत 800 मीटरमध्ये सुवर्ण पदक मिळवलंय. आप और अंजना का घर देख रहे हैं, आप नैनो खड़ी करने के लिए क्या अभी तो अंजना के लिए जगह नहीं है, तो नैनो तो एक बहुत बड़ी बात है. उत्तर प्रदेश से मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि मुलायम सिंह यादव यांनी आपल्या सैफई या राहत्या गावी क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्या क्रीडा स्पर्धेत 400 आणि 800 मीटरचे नवीन विक्रम अंजनानं प्रस्थापित केले. दोघांनीही तिच्या गुणांना प्रोत्साहन देत तिला नॅनो भेट दिली. मात्र तिच्याकडे इंधनासाठी पैसे नसल्यानं भेट मिळालेली कार आणण्यासाठी तब्बल 4 महिने लागले. तिच्या घरचं दारिद्र्य बघून मनसेचे आमदार वसंत गीते यांनी घर बांधून देण्याचं आश्वासन दिलं. आज 6 महिने उलटले तरी तिला काहीही मिळालेलं नाही. क्रीडा मंत्र्यांनी 5-10 हजार देत बोळवण केली आहे. आदिवासी विकास विभागाला तर तिचा विसर पडलाय. असे खेळत राहावा बा असं मला असं वाटतंय बा. आणि सिंग सरांनी बा तिला हे करावं, तिला तिचे हे करावं ते मा मला. भारतात क्रिकेटपटूंना कोट्यवधी रुपयांचं मानधन दिलं जातं. परदेशात ऑलिम्पिक खेळाडू घडवण्याकरता कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येतात. मात्र सातत्यानं महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव उंचावणाऱ्या अंजनाकडे महाराष्ट्र शासनाचं दुर्लक्ष होत आहे. योगेश खरे, झी मीडिया, नाशिक. झी 24 तास, एक पाऊल पुढे.